नमस्कार फ्रेंड्स, आज आपण पाहूयात इंडिपेंडन्स डे स्पेशल स्वातंत्र्य दिवस स्पेशल रेसिपी पाहणार आहोत। ते खूपच सोपी पटकन होणारी आणि मुलांच्या शाळेमध्ये ॲक्टिव्हिटी सांगितलेली आहे। तर मला वाटलं रेसिपी पण होईल आणि खायला पण चविष्ट, मुलं आवडीने खातील पण आणि ॲक्टिव्हिटी पण होईल, म्हणून मी ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे। तर हा मैदा आहे, 2 वाटी मैदा मी अर्धी वाटी तुपामध्ये भाजून घेणार आहे छानपैकी। तूप छान गरम झाल्यावर मी 2 वाटी मैदा घातलेला आहे, चाळून घेतला होता मैदा। आणि मैद्यापासून आज आपण बनवणार आहोत, यालाच मैदा बर्फी सुद्धा म्हणू शकता तुम्ही। मैदा बर्फीलाच आपण मस्त कलर देऊन, झेंड्याचे कलर देऊन आपण छानपैकी रेसिपी बनवणार आहोत। मैदा तुपात भाजल्यानंतर खूप चविष्ट लागतो, ह्याची बर्फी खूप छान लागते, त्यामुळे मी मैद्यापासून ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे। अगोदर एक आपल्या चॅनलवरती मैदा बर्फीची रेसिपी अपलोड केली होती मी, आणि ह्या वाटीने मी 1 वाटीभर पिठी साखर काढून घेतलेली आहे। साखर घेऊन याच वाटीने ह्याला बारीक करून घेतले आणि ही साखर पूर्ण याच्यामध्ये घालते मी। 2 वाटी मैदा, 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप मी असं प्रमाण घेतलेलं आहे याचं। आणि आपण दूध पण घालणार आहोत याच्यामध्ये, 1 वाटी भरून घट्ट साईचं दूध घालणार आहोत, म्हणजे खूप चविष्ट होईल। आणि 10 मिनिटे मी ह्याला छान भाजल्यानंतर आता विलायची पावडर घातलेली आहे, थोडीशी विलायची कुटून, आणि 1 वाटी भरून होईपर्यंत दूध घातलेलं आहे आणि छान याला मिक्स करून घेतलं एक जीव। आणि आता गॅस बंद करून ह्याला खाली काढून घेते आणि याचे समप्रमाणात 3 भाग करायचे आहेत आपल्याला। तुम्हाला वाटेल ह्याचं तर हे तर व्हाईट कलर दिसत नाही आहे याचा, आपल्याला व्हाईट कलर पण आवश्यकता आहे ना, व्हाईट कलरची पण। तर तुम्ही समोर रेसिपी पहा, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय यूज केला आहे व्हाईट कलरसाठी। मी याच्यामध्ये ऑरेंज कलर, शेंद्री कलर घालून मस्त मऊसर असा गोळ्याचं तयार करून घेतला। आणि आमच्या गार्गीला आवडत आहे खायला, हे खूप टेस्टी लागत आहे, त्यामुळे ती बाजूलाच असते आणि खात आहे काढून याच्यातले थोडं थोडं। तर याच्यामध्ये हिरवा कलर घातला मी आणि ह्याला पण गोळा ह्याचा पण तयार करून घेते। खूप मऊसर झालेला आहे दूध घातल्यामुळे, आणि चव तर खूपच छान लागणार आहे, तुम्हाला करून पाहिल्यानंतरच चव कळणार आहे। तर हे तिन्ही गोळे मी थोडंसं कलर टाकल्यामुळे ह्याला गॅसवर 1 मिनिटभर मी वाफ देऊन घेते, म्हणजे आपला कलर थोडा शिजल्या जाईल, म्हणजे डायरेक्ट पोटात जाणार नाही। कलर घालून मी 1 मिनिट वाफ काढून घेतली आहे आणि आपल्याला ह्याला छान आता आकार देऊन घेऊयात आपण झेंड्याचा। ह्याला खूप मऊ झालेला आहे आणि तूप दूध घातल्यामुळे, विलायची घातल्यामुळे चव पण खूप छान लागणार आहे फ्रेंड्स। मुलांना खूप छान पेड्यासारखं मुलं खातील आवडीने, पेड्यासारखीच टेस्ट लागते खायला मैद्याची भाजल्यानंतर तुपामध्ये। तर ह्याला चाकूने कापून मी छान फ्लॅगचा आकार देऊन घेते मी, झेंड्याचा आकार। किती सुंदर दिसत आहे बघा। अजून मधातला आपल्याला व्हाईट कलर द्यायचा आहे, त्याला व्हाईट कलर करायचा आहे त्याला। तर व्हाईट कलरसाठी मी हा डेसिकेटेड कोकोनट वापरत आहे, खूप सुंदर दिसणार आहे बघा। आणि पेपरवरती मी गोल आकार देऊन त्याला चक्र काढून घेतलेला आहे, अशोक चक्र। आणि मी तुम्हाला दुसरा एक प्रकार दाखवत आहे। आता ह्यालाच एका गोल झाकणाच्या सहाय्याने मी गोल याचे पेढ्यासारखा आकार, याला 3 आकाराचे गोल गोल पेढे काढून घेणार आहे। ह्या अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता गोल गोल, किंवा ह्याचे काप करून चौकोनी आकाराच्या वड्या पण पाडू शकता खाण्यासाठी म्हणून। तर मी गोल गोल आकाराचे ह्याचे पेढे बनवून घेते, म्हणजे खायला पण सोपे जातील आणि असे एकावर एक ठेवून पण सुंदर दिसणार आहे हा झेंड्याचा कलर। म्हणून मी तिन्ही पेढे एकावर एक, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन, हे तिन्ही पण एकावर एक छान ठेवून घेते, खूप सुंदर दिसणार आहे। आणि याच्यामध्ये आपण एक छोटासा फ्लॅग लावणार आहोत, माझ्या मुलांनी तयार केला आहे तो फ्लॅग, त्याच्या शाळेमध्ये ही ॲक्टिव्हिटी होती म्हणून मी ही रेसिपी बनवली फ्रेंड्स। आणि फ्रेंड्स, तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा। हॅपी इंडिपेंडन्स डे, सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा। जय हिंद, जय भारत।